नमस्कार, मी संजय गीताराम चाळक, माऊली रोपवाटिका, मौजे किनगाव, तालुका गेवराई, जिल्हा बीड येथून बोलत आहे. आमच्याकडे NMK गोल्डन सीताफळ, तसेच मोसंबी, न्यूसेलर, आंबा, केशर, पेरू वगैरे सर्व काही योग्य दरात मिळते. गोल्डन सीताफळ आज रोजी 1.5 ते 2 फुटापर्यंत तयार आहे. जो कोणी इच्छुक असेल त्यांनी आजच संपर्क करावा. संपर्क नंबर आहे 94 20 41 21 95. दुसरा नंबर आहे 94 22 0 45 911. मित्रांनो, रोप तयार करता वेळेस कुठलेही रासायनिक स्प्रे खते वापरलेली नाहीत. पूर्ण जैविक ऑर्गॅनिक शुद्ध रोपे तयार केलेली आहेत. संपर्क करा. नमस्कार.